ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा। आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 10 64 77। सध्या देशात आणि राज्यात सर्वत्र पेपर फुटीच्या घटनांमुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड संताप आहे। याच पेपर फुटीचा निषेध करण्यासाठी कुडाळमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने थेट बाजारपेठेत एक अनोखं आणि उपरोधिक आंदोलन छेडण्यात आले। नीट आणि टीईटी परीक्षांचे पेपर होलसेल दरात मिळतील, शिक्षण मंत्र्यांशी संपर्क करा आणि मुलांचं भवितव्य विकत घ्या, अशा घोषणा देत आंदोलकांनी थेट पेपरांचाच बाजार मांडला होता। बाजाराचा दिवस असल्याने हे अनोखं आंदोलन पाहण्यासाठी कुडाळकरांनी एकच गर्दी केली होती। या आंदोलनात ठाकरे शिवसेनेचे अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते। आधी आमदार खासदार फोडले, आता विद्यार्थ्यांचं भविष्य फोडतात असा थेट घणाघात करत शिक्षण मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी यावेळी करण्यात आली। या आगळ्या वेगळ्या आंदोलनाची चर्चा आता संपूर्ण सिंधुदुर्गात रंगली आहे। विद्यार्थ्यांच्या भविष्याची छेडछाड करणाऱ्या शिक्षण मंत्र्यांशी संपर्क झाला, सर्व पेपर होलसेल मध्ये मिळतील। निश्चितच हे उपरोधिक आंदोलन आज आमच्यावर करण्याची वेळ आली आणि या सरकारने आणली आहे। गेली 1 वर्ष बघितलं तर मुलांच्या भवितव्याशी कोणतंही देणं घेणं नसलेलं हे सरकार आहे। मुलं अभ्यास करतायत, कोणतं नियोजन करतायत आणि आम्ही उद्या परीक्षेला जाणार अशा पद्धतीने मुलं रात्रंदिवस आपले डोळे फोडून अभ्यास करतात आणि त्यांना आदल्या दिवशी कळतं ह्या नालायक सरकारमुळे पेपर फुटला आहे आणि परीक्षा रद्द झाली आहे आणि मुलं हताश होऊन जातात। आज मुलांच्या भवितव्याशी पूर्णपणे छेडछाड हे सरकार करतं आणि सरकारचे कुठेतरी डोळे उघडावेत म्हणून आम्ही हे स्पेशल ऑफर आज बुधवारच्या कुडाच्या बाजारमध्ये देऊन सरकारचे डोळे उघडण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतो। मुलांना आत्महत्या करण्याची वेळ आणि याच्या पुढे परीक्षा द्यायची की नाही याबद्दल मुलं साशंक राहणार आहेत आणि या संदर्भात हे आज आम्ही हे आंदोलन सरकारचे डोळे उघडण्यासाठी आम्ही शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी केलेलं आहे। मान्सून ऑफर म्हणजे काय, आता शिक्षण मंत्री विकतातच आहेत ना पेपर, ते ऑफर देत आहेत, आमदार खासदार फोडतायत आणि आता मुलांचं भवितव्य फोडतायत। त्याच्यामुळे कुठेतरी हे उपरोधिक आंदोलन करण्याची आणि सरकारचे डोळे उघडण्याची वेळ आमच्यावर आली आहे म्हणून आम्ही हे आंदोलन केलेलं आहे।